everyone, today we are going to Kalavantin Durg, almost 50 kilometers from Mumbai and around 110 kilometers from Pune. We will be reaching at the base in 11 minutes. We are at the parking and starting the trek. कुठे जायचंय? आज गाव आला नाहीये. हे गाव नाही का? नाही. पण कलावंती कुठे आहे? इकडे इधर से सीधा आगे जाके गाव आएगा. किधर है गाव? प्रबळगड पण इकडेच. लेफ्ट साइडला कलावंती दुर्ग, राईट साइडला प्रबळगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय. थोडा आपला टार्गेट आहे की 12 पर्यंत गाडीला. हा यार, मी घरी जाऊन चिल मारते. प्रबळगड मी डायरेक्ट हार्टबीटला टच. अबे लेफ्ट साइड जाते. बॉन्ड एकदा बघ बरं, अलाइनमेंट बरोबर आहे का? बरोबर. सपोज हात पाहिजे का? नाही तो व्हिडिओ काही रोपची गरज नाही ॲक्च्युली. जमतंय ना असं राजश्री, असं चल पुढे. ए अरे एवढंच. अरे ते शायनिंग मारतं साईडनी पाईप इकडे ते लांबे टांगे. लंबे टांगों का फायदा उठा रहा है. कसं काही चल दे हात आणि धन काढ. देत तुला सपोर्ट देतो. नाही नाही गेला चढला दे भाऊ. थांब. हा बस जाऊ का मी? ब्रो आय एम व्हेरी गुड ट्रेकर. जे जोपर्यंत खाली बघत नाही ना तोपर्यंत डेंजर नाही वाटत. खाली बघितल्यावर कळतं. छत्रपती शिवाजी महाराज की. निधन झिपलाईन असती. आज नाही आहे, आणि असली असती तरी आपण मी तर नसतं केलं. येडा आहे का ते? एवढं जास्त प्रॉब्लेम नाही. 0.01% आहे. काय फेलियर रेट. अरे पण घेतलेला. हा ते अवघड दिसायला अवघड आहे. सनस्क्रीन. लेग स्ट्रेंथ लागेल. 4 आर्म्स लेगा. रोप नाही पकडली मी. इम्प्रेस. मला पण असं वाटलं ऋषभ आहे. बरोबर आहे बरोबर आहे भाऊ. भाऊ अरे यार. अरे जाय ना. नाही जाणार ऋषभ. तोंडावर आपल्याला थोडा सीन होईल. खूप
ठीक आहे, वॉज नॉट दॅट टफ. कुठून? ह्या मैदाना इथून त्या घरापासून त्या बंगल्यापासून हा ते मैदान दिसतंय हा हा ते त्यात रेस्कोर्स साठी. हा ब्ल्यू का? हा सगळं आहे ते. हे पूर्ण area. लय मोठा आहे रे, लय मोठा आहे. जास्त आहे. अरे वा, एकदम फील आहे. काही होणार स्क्रीन. तुम्ही ते फोन कनेक्ट नाही करत? अरे काही नाही, चिल्ले. काही कमेंट पास नाही करत. पण उतरल्यावरच रिव्ह्यू देतो. गाडी पोचल्यावर फिरून फिरून आहे ना. नाही आणि पुढे पण आहे ना, हरिहरचा स्ट्रीट काढला ना त्यानंतर पुढे पण असं आहे थोडं काय. हो पुढे बघितलंय ना, तो स्ट्रेट तेवढंच हा, बघितलं. हरिहरगडला आहे ना माकडांचा चॅलेंज लय मोठा आहे मला वाटतं. जे येतं ना ते माकडांच्या बॅगमध्ये हात टाकतं. हे व्हिडिओमध्ये असं वाटत असेल खूप अवघड आहे, पण ॲक्च्युली नॉर्मल स्टेअर्स आहे. फक्त इथून व्ह्यू खूप पॅनोरॅमिक आहे, त्यामुळे असं वाटतं की हे चॅलेंजिंग आहे. ज्यांना हाईट्सची भीती वाटते प्रोबेबली त्यांना हा ट्रेक डिफिकल्ट वाटू शकतो. चला थोडा ब्रेक घेऊयात. हे जेवढं आहे ना भारी वाटतंय ना, आता गर्दीमध्ये आहे ना 10% बी भारी नसतं वाटत. येस यू आर राईट. आज गर्दी कसं काय नाही आहे, पण सॅटर्डे. किती वाजले भाऊ? 9:30 वाजले. मग? लोक उठतात आता. अरे नाही रे, ट्रेक करणारे लोक येतात सकाळी, असं काही नाही. आपण हरिहरला आहे ना, आपण 11ला स्टार्ट केला होता. तुम्ही किती वाजता गेले होते हरिहरला? 11ला स्टार्ट केला. मग असा जरा ग्रुप पाहिजे. हां ग्रुप मध्ये फील आहे. वरती आपण रोपवे करू. चला घेऊन जा. तेच जोक तुम्ही पालन करू राहिले. हां किती वेळात चढलो आपण? 2.25 तास. हे थांब, गुफा आहे, गुफा लिहिलंय बघ. अबे ते प्रॉपर करू. आज नको जाऊ का बाहेर येत नाही करू. बॅट्स येतील. अबे नाही लई मोठी दिसते. अरे हो रे, पाण्याची. अरे नाही नाही नाही, पाण्याची नको जाऊ आत. हॅलो हे तुझ्या ब्लॉग मध्ये आले का? हॅलो कोण आहे का? आम्ही येऊ का? चिवताई थांब, माझ्या सारंगला व्हिडिओ काढू दे. इकडे रात्री सगळे प्राणी येऊन पण झोपत असते.